Chintamani's Fine Jewelry. Grand Diamond Jewelry Exhibition on 15th, 16th and 17th November. Lowest diamond rate in Goa. Exchange old gold jewelry for diamond jewelry. Our address is Palmar Japao, 18 June Road, Matthias Plaza, Panji. You can call us on 0832 24 23 141. नमस्कार आणि येवकार तुमकां सगळ्यांक आयचे खाशेले कार्यावळीन आणि आमी इल्ली आसा चिंतामणी ज्वेलर्स हांचे कडेन तेंचें एक्झिबिशन पळोवपाक. हांव खूबच एक्सायटेड आसा तेंचें एक्झिबिशन पळोवपाक. चिंतामणी ज्वेलर्समध्ये आणि आमच्याबरोबर आहे वैजयंती कायगावकर, जी चिंतामणीची ओनर आहे. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून चिंतामणीबद्दल काहीतरी. तर मॅडम आम्हाला सांगा, चिंतामणी हा एवढ्या वर्षांचा ब्रँड आहे आणि तुमचं फॉलोअपही आहे, तर चिंतामणीबद्दल थोडं काहीतरी आणि गोव्याच्या प्रवासाबद्दल तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे. सो चिंतामणीज हा ब्रँड ऑलमोस्ट आता मोर दॅन 30 इयर्स ओल्ड आहे. आमचे मुंबईमध्ये 5 शोरूम्स आहेत. आमचं प्रभादेवीला फ्लॅगशिप शोरूम आहे आणि 7 वर्षापूर्वी आम्ही गोव्यामध्ये स्टोर ओपन केलं. सो गोव्यामध्ये स्टोर जरी 7च वर्षापूर्वी केलं असलं तरी त्याच्या आधी पण आमच्याकडे ऑलवेज गोव्याहून कस्टमर्स मुंबईला येतच होते. त्यामुळे आम्ही इकडे रेग्युलरली एक्झिबिशनसुद्धा आधी करत होतो आणि मग त्यानंतर आम्ही म्हणजे गोव्याला स्टोर करणं वॉज एकदम नेसेसरी. 7 वर्षापूर्वी आम्ही स्टोर केलं अँड द रिस्पॉन्स हॅज बीन फॅन्टॅस्टिक. दिस इज नाव लाईक आवर सेकंड होम इन फॅक्ट. अँड राईट नाव वी आर डुईंग दिस डायमंड ज्वेलरी एक्झिबिशन. सो आमचे हे 7 इयर्स कंप्लीट झाल्याच्या सेलिब्रेशनमध्ये आम्ही हे स्पेशल ऑफर कस्टमर्ससाठी केली आहे. इट्स अ 3 डे एक्झिबिशन वेअर द डायमंड रेट इज द लोएस्ट इन गोवा अँड वी हॅव मेनी अदर स्कीम्स अँड ऑफर्स अँड फॅसिलिटीज ऑल्सो. सो these 3 days are a great opportunity for any wedding shopping, any festive buying that is happening for anybody in Goa. तर गोवेकरांना हे जाणून घ्यायचं आहे की एक्झिबिशनमध्ये खास म्हणजे नवीन आणि वैशिष्ट्य असं स्पेशल आज काय आहे. सो इकडे तुम्ही बघाल तर हे व्हेरी वाईड रेंज ऑफ ज्वेलरी. हे काही पीसेस आहेत, हे एकदम युनिक नवीन टाईपचं क्राफ्ट्समनशिप आहे. दिस इज मेड ऑफ इनविजिबली सेटिंग केलेले रुबीज अँड सफायर्स. इट्स ऑल फ्लोरल अँड ब्रायडल. आणि ऑफकोर्स देर इज डेली वेअरचे सगळे रेग्युलर डेली यूजचे ऑफिस वेअर ज्वेलरी इज ऑल्सो देअर. The collection is big and a lot, as you can see. The response is fantastic also, as you can see. And here we have our store designer. सो तुम्हाला जर का क्लायंटचं म्हणजे तुमचे जर का मनात काही डिझाईन असेल, इफ यू हॅव सीन समथिंग समवेअर आणि तुम्हाला ते स्केच करून हवं असेल तर तुमच्या समोरासमोर ते स्केच करणार. तुम्हाला त्याचा आम्ही एस्टिमेट देऊ अँड वी कॅन कस्टमाइज इट. सो इतकी युनिक आणि मेड टू ऑर्डर ज्वेलरी कॅन बी मेड हिअर. आय डोंट थिंक एनी अदर स्टोर ऑफर्स दिस काइंड ऑफ अ फॅसिलिटी. वी ऑल्सो हॅव an astrologer, our in-house astrologer, and she will give free consulting for these 3 days on astrology, and then of course you can buy certified gemstones from us. So आणि असं काही नाही आहे की कंपल्सरी तुम्हाला आमच्याकडे जेमस्टोन्स घेतलेच पाहिजे तर कन्सल्टिंग आहे. यू कॅन अवेल ऑफ दिस फ्री कन्सल्टिंग अँड देन यू कॅन चूज द जेमस्टोन ऑफ युअर लाइकिंग. तर मॅडम सोन्याचा दर दिवसेंदिवस वाढत चालला आहे, तर थोड्यांना इन्व्हेस्ट करायचं असतं सोन्यामध्ये, तर तुमच्याकडे त्याच्यात काही पॉलिसी किंवा स्कीम असं काही आहे का? सो गोल्डचे भाव ज्या पेसनी वाढत आहेत ऑफकोर्स त्याच्याने हे पण प्रूव्ह झालं आहे की इट इज द बेस्ट इन्व्हेस्टमेंट. पण ऑल्सो ज्वेलरी घ्यायची जर असेल तर एकदम घेणं कधी कधी डिफिकल्ट होतं. त्यामुळे आमची ही ज्वेल 11 म्हणून एक स्कीम आहे
wherein you can invest every month one installment, आणि at the end of 11 months one installment is free from our side. So 11 तुमच्या आणि एक आमच्याकडनं बोनस इन्स्टॉलमेंट मिळते. सो विथ दॅट स्कीम तुम्ही आज समजा तुमच्या नेक्स्ट बर्थडे करता, तुमच्या नेक्स्ट ॲनिव्हर्सरी करता, नेक्स्ट दिवाळी करता, यू कॅन स्टार्ट planning for your jewelry. So this is a very good scheme to plan your buying. So we call this our systematic jewelry investment plan. तर आता आपण पाहिले की चिंतामणीमध्ये जे एक्झिबिशन लागले ते यांना ऑलरेडी 7 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि हे जे डायमंडचे इथे सेट्स लावलेले आहेत आणि इथे ज्यांचे एक्झिबिशन जे आहेत ते आपण नक्की येऊन पहा, कारण एकदम खूपच छान आहे. आणि त्यांची पॉलिसी पण तशीच आहे की तुम्ही पुढे प्लॅन करू शकता की तुमच्या लग्नाबद्दल, तुमच्या बर्थडेबद्दल किंवा काही तुम्हाला घ्यायचं असेल तर. आणि ही संधी तुम्ही चुकवू नका, एकदम सोन्याची संधी आहे. एकदा इथे येऊन तुम्ही नक्की भेट द्या आणि हे एक्झिबिशन पहा. हे 3 दिवसीय एक्झिबिशन आहे. सो तुम्ही नक्की इथे या, नाहीतर तुम्ही ही संधी मिस करणार आहात आणि मग तुम्ही पश्चाताप करणार आहात. तर एकदा इथं आवर्जून येऊन भेट द्या.